कन्या जन्मराशी मार्च महिन्यामध्ये 15 मार्चपर्यंत मंगळ 5वा असेल। पंचम स्थान हे नवीन नवीन मित्र मिळवून देतील। शैक्षणिकदृष्ट्या विद्यार्थ्यांना चांगलं फळ मिळेल। जे शत्रू असतील ते मित्र बनतील। अष्टम स्थानात जो गुरु आहे तो हर्षला बरोबर असल्यामुळे तुम्हाला पचनक्रियेसंबंधित जर काही त्रास असतील तर त्याबद्दल विशेष काळजी घेणं गरजेचं आहे। कन्या राशीतच सध्या केतू असल्यामुळे त्वचेसंबंधीचे जर काही विकार असतील तर जराशी काळजी घ्यावी। खाण्यापिण्यात खबरदारी घेणं आवश्यक आहे। राजकीय व्यक्तींना प्रसिद्धी मिळेल, पण त्याचबरोबर काही वेळा तुमच्याबद्दल गैरसमजही पसरवले जाण्याची शक्यता आहे। नवीन नवीन योजना डोक्यात शिरतील, पण त्याची अंमलबजावणी करताना खूप काळजीपूर्वक करावी। जर घाईगडबडीनं निर्णय घेतले तर त्यात नुकसान होण्याची शक्यता आहे।